तर नमस्कार मित्रांनो, मी मेड इंद्रेकर. तर सध्या सीझन चालू असा आपल्या कोकणात तर आंब्याचो. तर मग एक आंबेगोडीची पद्धत असता आणि ज्या हत्यारान किंवा ज्या सामानाने जो आंबो काढलो जाता त्या सामानाक गळ असं म्हणतात. तर तो गळ आज तुमका दाखवते कसो असता, काय असता तो. तर बघा, ही अशी काठी असता आणि एका दोन अशी ब्लेडा लावलेली आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता मी चालला असं वरती आंब्याच्या बागेत. तर जाता जाता तुमका कोकणातलो रानमेव म्हणजे आपला करवंद तुमका बघू भेटा. तरी बघा पिकलेले करवंद असंच. तर पुढे गेल्यानंतर तुमका मी दाखवतो आहे की कसे आंबे काढूचे असतात. नारळी पोसडी